ड्रैगन पैलेस टेंपल कामटी में दो दिवसीय धम्म चक्र महोत्सव मनाया जाएगा। ओगावा सोसाइटी की ओर से आयोजित महोत्सव के मुख्य समारोह में केंद्रीय सड़क परिवहन मंत्री नितिन गडकरी, उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय सामाजिक न्याय राज्य मंत्री रामदास अठावले प्रमुखता से उपस्थित रहेंगे। सोसाइटी की सचिव सुलेखा कुम्भारी ने बुधवार को पत्रकार वार्ता में बताया कि 4 अक्टूबर को सुबह 10 बजे अंबेडकर सांस्कृतिक व संशोधन केंद्र में झंडा वंदन होगा। 11 बजे सूचना व प्रसारण मंत्रालय केंद्रीय संचार ब्यूरो की ओर से बाबा साहेब के जीवन चरित्र पर आधारित चित्र प्रदर्शनी का उद्घाटन रामदास अठावले करेंगे। दोपहर 12:30 बजे स्पर्धा परीक्षा का आयोजन किया जाएगा। शाम 6 बजे सांस्कृतिक कार्यक्रम होगा। 5 अक्टूबर को सुबह 10 बजे विशेष बुद्ध वंदना होगी। 11:30 बजे मुख्य समारोह होगा। समारोह में गडकरी, फडणवीस, अठावले के अलावा भाजपा की प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुले, विधायक टेकचंद सावरकर, रीपा नेता राजेंद्र गवई, केंद्रीय अल्पसंख्यक आयोग के अध्यक्ष रिंचेन लामो उपस्थित रहेंगे। चर्चा निमित्ताने दीक्षाभूमि मध्ये लाखोच्या संख्येने देशाच्या कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने बौद्ध बांधव येत असतात। गेल्या 10 वर्षापासून असा अनुभव आहे की जे दीक्षाभूमीला येतात ते सुद्धा ड्रॅगन पॅलेसला भेट देत असतात आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही धम्मचक्र महोत्सव हे 2 दिवसाचं आयोजन केलेलं आहे। 4 आणि 5 तारखेला हा महोत्सव होणार आहे। या महोत्सवाच्या निमित्ताने 4 तारखेला पहिल्या दिवशी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे शिल्प आहे बाबासाहेब स्मारकामध्ये कामठीमध्ये त्या ठिकाणी माल्यार्पण करून त्यांना मानवंदना देण्यात येईल आणि ध्वजारोहण करण्यात येईल 85 झेंड्याचं आणि समता सैनिक दलातर्फे त्या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यात येईल। 11 वाजता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांचं जे स्मारक आहे त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित एक फार मोठं एक्झिबिशन जे भारत सरकारने तयार केलेलं आहे त्याचं त्या ठिकाणी उद्घाटन माननीय रामदास आठवले साहेब केंद्रीय राज्यमंत्री यांच्या शुभ हस्ते त्या ठिकाणी संपन्न होणार आहे। गेल्या वर्षी 1000 विद्यार्थी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेबांच्या जीवनावर आधारित प्रश्नाच्या स्पर्धे परीक्षेमध्ये बसले होते। ती परीक्षा यावर्षीसुद्धा आम्ही आयोजित केलेली आहे आणि आमची अपेक्षा आहे की 1000 पेक्षा जास्त विद्यार्थी या स्पर्धे परीक्षेत सहभागी होतील। 5 तारखेला मुख्य समारंभ आहे। या मुख्य समारंभाला केंद्रीय मंत्री माननीय नितीन गडकरी साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार आहेत। त्यांच्यासोबतच केंद्रीय राज्यमंत्री आठवले साहेब, दीक्षाभूमी स्मारक समितीचे सदस्य राजेंद्र गवई, त्याचप्रमाणे माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, माननीय आमदार आणि अल्पसंख्याक आयोगाच्या सदस्य आहेत ज्यांचं नॉर्थ ईस्टमध्ये फार मोठं काम आहे असे त्या आमच्या बौद्ध सदस्य त्या लामा मॅडम ह्यासुद्धा उपस्थित राहणार आहेत। हा मुख्य समारंभ ड्रॅगन पॅलेसच्या परिसरामध्ये होणार आहे। दोन्ही दिवस सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन सायंकाळला आम्ही केलेलं आहे। त्यामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आणि भगवान बुद्धाच्या जीवनावर आधारित हा प्रबोधनात्मक सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी होणार आहे। यावर्षी कोरोनाच्या प्रादुर्भावानंतर मला असं वाटते 4-5 लाखापेक्षा जास्त लोक ड्रॅगन पॅलेसला भेट देतील। येणाऱ्या लोकांकरिता आवश्यक ती सुविधा, नागरी सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, शौचालय असेल, त्यांची राहण्याची व्यवस्था, पाऊस आला तर ते सर्व व्यवस्था शासनाच्या वतीने आणि आमच्या संस्थेच्या वतीने संयुक्तपणे करण्यात येत आहे। या सर्व कार्यक्रमाला जे धम्म बांधव संपूर्ण देशातून आणि बौद्ध राष्ट्रातून येत आहेत त्यांचं सर्व आम्ही या ठिकाणी स्वागत करतो आहे आणि मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला लोक सहभागी होतील अशी आम्ही अपेक्षा करतो। कुम्भारे ने बताया कि कामटी में बुद्धिस्ट थीम पार्क के लिए 214 करोड़ रुपए का प्रस्ताव देवेंद्र फडणवीस के मुख्यमंत्री कार्यकाल में राज्य सरकार ने मंजूर किया था। महाविकास अघाड़ी सरकार के समय वह प्रस्ताव लंबित रहा, अब प्रस्ताव को गति मिलने की उम्मीद है। परिसर को पर्यटन केंद्र के तौर पर विकसित करने का प्रयास किया जा रहा है। ड्रैगन पैलेस परिसर में यात्री निवास बनाने की योजना है। पत्रकार वार्ता में हंसराज राउत, सहायक संचालक केंद्रीय संचार ब्यूरो, वन्ना भगत, पूर्व नगर सेविका उपस्थित थे। कैमरा पर्सन राजकुमार मुहर के साथ क्षितिजा देशमुख, BCN न्यूज़, नागपुर।